हाय व्ह्यूअर्स, मी प्रियाज टेस्टी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करत आहे। आज आपण बनवणार आहोत खूप सारे लेयर्सची गोड शंकरपाळी। तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत गोड शंकरपाळी। तर इथे गोड शंकरपाळीचं एकदम प्रमाण सोपं आहे। तुम्हाला मी सांगते, इथे मी घेतलेली आहे 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी आणि 1 वाटी डालडा। ह्या डालड्याच्या ऐवजी तुम्ही साजूक तुपाचा पण वापर करू शकता। हे प्रमाण वापरून जर तुम्ही शंकरपाळी बनवली तर परफेक्ट गोड होते। लेयर्स आणि पदार्थ खूप सुटतात शंकरपाळीला आणि एकदम छान खुसखुशीत होते। फक्त इथे मी डालडा वापरलाय, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साजूक तुपाचा वापर पण करू शकता। आता आपण काय करायचं आहे ना, सगळ्यात आधी पातेल्यामध्ये हे 1 वाटी पाणी घ्यायचं आहे। प्रमाण चुकवायचं नाही, प्रमाण एकच आहे। 1 वाटी पाणी, 1 वाटी तूप आणि 1 वाटी साखर। हे पहा, आणि हे तूप देखील या मिश्रणात ऍड करायचं आहे। आणि हे मिश्रण जे आहे ना, ते गॅसवर ठेवून द्यायचं आहे गरम करायला। आणि पूर्ण जी साखर आहे ती पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे। पूर्ण ही जी साखर आहे ही विरघळून घ्यायची। आता आपण गॅसवर हे पातेलं गरम करण्यासाठी ठेवून देऊया। लो फ्लेमवरती ठेवा, म्हणजे व्यवस्थित साखर आपली मेल्ट होईल। हे पहा, इथे मी गॅसवर लो फ्लेमवर ठेवलेलं आहे। हे पहा व्ह्यूअर्स, हे बघू शकता। आता तुम्ही पूर्ण साखर जी आहे ती वितळलेली आहे या पाण्यामध्ये। आता आपण हे जे आहे मिश्रण हे पूर्ण थंड करायचं आहे आणि मग मी तुम्हाला सांगणार आहे की पुढे आपण काय करायचं आहे। पहिले आपण हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे। गरम गरम आहे आता हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं जे मिश्रण आहे ना, पाणी, डालडा आणि साखरेचं, ते तयार आहे। ह्याच्यामध्ये आता मी 2 चमचे भरून वेलची आणि जायफळची पूड ॲड करते। जर तुम्ही ही पूड शंकरपाळीमध्ये टाकली ना, जेव्हा तुम्ही शंकरपाळी चहासोबत खाल, खूप छान वेलचीची टेस्ट येते शंकरपाळीला, त्यामुळे नक्की ॲड करा। या मिश्रणामध्ये ना 2 चिमूट भरून मीठ पण टाकलेलं आहे। फक्त 2 चिमूट मीठ टाकायचं आहे आपल्याला। आता आपण ही वेलची पावडर मिक्स करूया। आता हे मिश्रण जे आहे ना, ते आपण ह्या भांड्यात ओतून घ्यायचंय, ज्याच्यात आपण पीठ मळणार आहे। आता आपण ह्या मिश्रणामध्ये जितका मावेल ना तितका मैदा ऍड करायचा आहे। तर मी 2 किलो मैदा घेतलेला आहे। त्यातला किती मैदा मला लागतो ते आता आपण बघायचं आहे। वाटीने घ्यायचा आहे। मी मैदा चाळून ठेवलेला आहे। आता आपण थोडा थोडा करून ह्याच्यात मैदा मिक्स करत जायचं आहे। ह्याचं फार घट्ट पण पीठ बनवायचं नाहीये आणि खूप असं पातळ पण करायचं नाहीये। ह्याच्या ज्या शंकरपाळ्या बनतात ना, त्या खूप अशा लेयर्सवाल्या बनतात, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही। हे पीठ मी मळून तुम्हाला सांगते की मला 2 किलो मैद्यामधला किती मैदा लागलेला आहे आणि किती बाकी आहे। जर तुम्ही कमी प्रमाणात 1 किलोच्या शंकरपाळ्या करणार असेल तर जे मी पाणी, तूप आणि साखरेची जी मेजरमेंट घेतली आहे, माझी वाटी मोठी होती, तर त्याच्याऐवजी तुम्ही छोट्या वाटीचा वापर करा, म्हणजे तुम्ही कमी शंकरपाळ्या बनवू शकाल। पण आमच्या घरी शंकरपाळ्या खूप आवडतात सगळ्यांना, त्यामुळे मी ही जास्त घेतलेला आहे प्रमाण। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं जे पीठ आहे ना ते तयार आहे। हे पूर्ण आहे ना 1.5 किलो पीठ मावलेलं आहे। आपलं जे आपण बनवलं होतं ना, पाणी, तूप आणि साखर मिळून जे मिश्रण बनवलं होतं, त्याच्यामध्ये 1.5 किलो ना मैदा मावलेला आहे पूर्ण। आणि इथे तुम्ही बघू शकता, हा अर्धा मैदा शिल्लक आहे। हा वजनी म्हणाल तर हा अर्धा किलो आहे। हा अर्धा किलो मैदा, फक्त 2 किलो मैद्यामध्ये अर्धा किलो मैदा शिल्लक राहिलेला आहे। बाकी मी 1.5 किलो मैदा ह्या मिश्रणामध्ये
मावलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम मी सॉफ्ट असं पीठ मळलेलं आहे. खूप जास्त हे पीठ आहे ना घट्ट, जास्त मैदा ॲड करून घट्ट मळायचं नाही आहे, नाही तर ज्या शंकरपाळ्या आहेत त्या अजिबात खुसखुशीत होणार नाही. जितकं मावतं आणि आपल्याला मळता येतं व्यवस्थित सॉफ्ट डो होईल असं, तेवढंच आपल्याला पीठ ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा गव्हाचं आणि अर्धा मैदा पण ॲड करू शकता. आता आपण हे पीठ झाकून ठेवायचं आहे कमीत कमी 20 मिनटं, आणि त्यानंतर आपण शंकरपाळ्या तळायला घ्यायचे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे अर्धा तास सुद्धा ठेवू शकता, पण जर 20 मिनटं जरी ठेवलं तरीही चालतं. आता आपण हे पीठ झाकून, हे पहा व्ह्यूअर्स, आपलं पीठ आहे ना आता अर्धा तास झालाय मी ठेवलं होतं, छान असं भिजलेलं आहे. त्याच्या आधी आपण एकदा हे पीठ असं छान असं मळून घ्यायचं. हे अजिबात हाताला चिकटत नाही, त्यामुळे काळजी करू नका. फक्त एकजीव करायचा आहे. आणि आता याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि ह्याच्यापासून आता आपण शंकरपाळी बनवणार आहे. तर इथे मी ना पिझ्झा कटर घेतलेला आहे. हे जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही आहे ना अशा सुरीचा वापर करायचा आहे. इथे जर तुम्ही फिरकीच्या चमच्याचा जर वापर केला हे कट करायला शंकरपाळी, तर ह्याची जी तोंड आहेत ना ते असे सील होतात आणि हे ना लेअर्स येत नाही शंकरपाळीला. त्यामुळे तिखट जेव्हा आपण शंकरपाळी करतो तेव्हा हे वापरायचं आहे. पण गोडसाठी तुम्ही सुरी वापरा किंवा मग हे असं पिझ्झा कटर. ह्यांनी ना लेअर्स ज्या आहेत शंकरपाळीच्या त्या सील होत नाहीत. आता आपण ह्याला आहे ना पीठ वगैरे काहीही लावायचं नाही ह्या गोळ्याला. डायरेक्ट आपण हे आता लाटायला घ्यायचं आहे. ह्याला ना पिठाची वगैरे गरज नाही लागत, हे चिटकत नाही कारण ह्याच्यात तूप, पाणी आणि साखर योग्य प्रमाणात असते. आता आपण जास्त पण ही पातळ लाटायची नाही, आपल्याला थोडी जाडसरच ठेवायची आहे. हे पहा इतपत जाडीची ठेवायची आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. जास्त पण मोठ्या करायच्या नाही, छोट्या छोट्या करायच्या आहेत. जर तुम्ही हे पिझ्झा कटर एकदा आणलं ना तर तुम्हाला ना हे कायमचं होऊन जाईल. हे लवकर खराबही होत नाही. तर तुम्हाला दरवर्षी हे शंकरपाळी करताना ना ह्याचा उपयोग होईल. पिठामध्ये आपण सोडा वगैरे काहीही घातलेला नाहीये. ह्याची ट्रिक आहे फुलण्याची. हे पहा इतपत जाडीची ना आपल्याला शंकरपाळी करायची आहे. हे बघितलं तुम्ही, इथं तुम्हाला लेअर्स दिसत असेल. आपण या चपातीची घडी वगैरे काहीही केलेली नाही, तरी पण हे बघा तुम्ही लेअर्स तुम्हाला थोड्याशा हलकेशा अशा दिसतील. तर आता मी इथं लो फ्लेमवरती ना, तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम लो आहे. मी लो फ्लेमवरती इथं तेल ऑलरेडी तापायला ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यात शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा बघू शकता तुम्ही. आता आपल्या लो फ्लेमवर तेल आहे. लो फ्लेममध्येच ह्याला तळायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती तळा, फक्त हाय फ्लेम करू नका. जितकं तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवर तळाल ना तितके छान ह्याचे लेअर्स सुटतील. हे पहा आता संपूर्ण शंकरपाळ्या ज्या आहेत ना त्या टाकलेल्या आहेत मी. आता ह्या आपोआप वर येतील. त्यानंतर आपण ह्याला हलकसं हलवणार आहे फ्राय करताना. पहिल्या त्या खाली असतात, मग आपोआप त्या हलक्या होतात आणि वर येतात. हे पहा बघू शकता तुम्ही, काही वर आलेले आहेत. हळूहळू सगळ्या येतील. हे पहा हलकसं आहे ना, एकदम हलक्या हाताने हाताळायचं आहे. आता ह्या मी लो टू मीडियम फ्लेमवरती ह्या तळून घेत आहे. एकदा तुमचं तेल तापलं ना चांगलं व्यवस्थित लो फ्लेमवर, तर त्याचं लवकर टेम्परेचर कमी होत नाही. त्यामुळे एका वेळेस एकच लाटीची शंकरपाळी टाका आणि फ्राय करून घ्या. आता मी छान अशी बदामी कलरवर फ्राय करते, मग तुम्हाला दाखवते. पहा व्ह्यूअर्स, तुम्ही बघू शकता आता 3 मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही बघा पूर्ण शंकरपाळ्या ज्या आहेत ना त्या आपल्याशा वर तरंगत आहेत.
ह्याचा अर्थ की आता ते हळूहळू फ्राय होतात. ते लक्ष ठेवा, फ्लेम आहे ना आपल्याला हाय करायची नाही आहे. पाहिजे तर तुम्ही सगळ्या शंकरपाळ्या ना मीडियम फ्लेमवरती तळा, पण हाय अजिबात करू नका, कारण ना हा फक्त मैदा आहे तर हे लवकर करपण्याची शक्यता असते. त्यामुळे हा अधूनमधून अशा मिक्स करायच्या आहेत आपल्याला आणि मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहे. एक एक घाना आपल्याला तळायला आहे ना एक एक कमीत कमी 7 मिनिटं लागतात. पहा व्ह्यूअर्स, आता आपल्या शंकरपाळ्यांचे एकदम बबल्स कमी झाले आणि कलर पण किती छान असा सुरेख असा ब्राऊन आलेला आहे. तर आता आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या तळून पूर्णपणे तयार आहेत. या कलरवरती तुम्हाला काढायच्या आहेत. जर तुम्हाला असं खूप असा पांढरट कलर जर आवडत असेल शंकरपाळीचा तर तुम्ही ह्याला लो फ्लेमवरती फ्राय करा आणि पांढरट कलरवरती काढा. जर तुम्ही असे खरपूस काढल्या ना तर ह्या अगदी बिस्किटांसारख्या चुरा होतो ह्याचा, इतक्या छान आणि तोंडात विरघळणाऱ्या होतात ह्या. आणि तुम्ही लेयर्स बघू शकता ह्याचे कसे लेयर्स सुटलेले आहेत ह्याला. आता पसरट ताटामध्ये काढून घेते. अशाच प्रकारे आपण मीडियम टू लो हीटवरती सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. आता या मी अशाच प्रकारे सगळ्या तळून मग तुम्हाला ह्याचं फायनल दाखवते. पहा व्ह्यूअर्स, आपल्या मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स आहेत ह्याच्या. ह्या अत्यंत छान आणि मस्त लागतात. एकदम अशा हलक्या फुलक्या आणि खुसखुशीत होतात ह्या. फक्त तुम्ही माझ्या स्टेप्स फॉलो करा आणि प्रमाण योग्य ठेवा. तुमच्या शंकरपाळ्याही अशाच होतील. मी तुम्हाला एक शंकरपाळी तोडून दाखवते. हे पहा, मी तुम्हाला एक शंकरपाळी तोडून दाखवते. हे पहा किती छान हिचे लेयर्स आहेत, किती खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही देखील अशा शंकरपाळ्या बनवा आणि नक्की एन्जॉय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.